gosto de muito, eu gosto de acreditar mais nesse prato. Esse tá feliz, bem. O düştüğün tehlikeli udurulma oyunu o şvaya beraber. Yim kadırcı. Ya, şu pat vay be. Yim kam kadırcı? İmtişi su. अगर मैं इधर हेचू नाइस बुकिंग कुछ हेच नाही मी अगर आप Bu şehirden ihtiyacın başa माझ्याच असं आहे बिकॉज असं केरला Kerala. तिचे हेशून म्हणजे रिकॉर्ड करून रिकॉर्ड पक्षपात फंक्शन व्हिडिओ करून ते हेशून बनवलं बराबर बराबर. कच राहतं लगन लगभग 5 शहरात हेशून आजकाची सारे गामा को सहा बेस पाच असे माझं बचपन पढी करून घ्यायचं असेच मोरच अख्खा मोर सोस रेडिओज घ्यावा तो है क्या नाम कुछ गांव येसो सांगडा येसो काजी बनसे काचे कौन से तो एक यू वन हु गोच नाही